नमस्कार मित्रांनो, बैलगाड्या काढायला ट्रॅक्टर आणलं होतं. असल्या होत्या बैलगाड्या बोला रान असल्यामुळं काढल्या बैलगाड्या एक राहिली. आता ती पण निघायली वाळ रानही. निघाली निघायली बैलगाडी बाहेर. एक राहिली भरायची. 5 गाड्या आलत्या आज, 4 निघाल्या बाहेर फडाच्या. निघाल्या बाहेर समजा 4 निघाल्या, एक राहिली. आता कांटर ती येचलं वाढत इचून ठुले. आता पहिले पाणी पाजायचे. जायला पाणी पाजायला बैल आली. बैलगाडीला बांधलेली. तर प्रत्येक पण आला शेतामध्ये. रविवारची सुट्टी त्याला आज. यायचं म्हणला शेतामध्ये. आज यायचं शेतामध्ये म्हणला. मला पहिले उसाच्या बैलगाड्या बघायच्यात म्हणला म्हणून आलाय शेतामध्ये. प्रणित पण आलाय. प्रणित खालीच खेळायलाय. आता बैल ती पाजायचे. मोत्याला पाणी पाजतो म्हणला मी. फिरायला तुम्ही पाजा म्हणला. मोत्या सोडायला आता पाणी पाजून वाढ टाकायचं बैलाला. सोडायला मोत्याला. चालला घरी. वाढत ते टाकलं गाडीमध्ये. गोळीचे पोते पंजीवर ठुले. ट्रॅक्टर आणलं होतं गाड्या वाढायला. प्रतीक बसलाय गाडीमध्ये. गाडी हाणायला प्रतीक. साडेतीन वाजता भरायला चालू केलं तर 4 वाजले भरायला. काही वादाच्या कडीला ठुले गोळा करून काही भरून आणले. गाडी पुरतं तेवढं आणलं. बाकीचे तेच वाळवायचं. ऊस झाला की पुन्हा गाडी टाकायचं वाढत. आता पण ताजं टाकायचं चालू आहे. कडबा काही वाडं काय टाकताव. सकाळी गुळी असते. एक टाईम वाडण एक टाईम गुळी असते. आता घरी ती खाणायला गाडी. ड्रायव्हर असल्यामुळं सुट्टी असते त्याला. यायचं मला शेतामध्ये आलाय. वाढ ती भरताना तिथं उभारला होता गाडीमध्ये. जायला घरी आता. पंजीवर ठुलेत पोते. जायला घरी आता. ट्रॅक्टर घेऊन जायचं. जायला ट्रॅक्टर घेऊन प्रत्येक बैलगाडी घेऊन यायलाय. तो ट्रॅक्टर चालू. गाड्या वाड्या आणलं होतं ट्रॅक्टर. 5 गाड्या आलत्या. 2 गाड्या वाढल्या आता.